Okay friends, in previous lecture we are discussed about the structure of cytoskeleton consisting in three parts. First one is the microfilament, second one is the microtubules and third one is the intermediate filament. Discuss आपण केलाय previous lecture मध्ये. त्याच्यानंतर जो मेन आर्टिकल परत यूकॅरियोटिक सेल मध्ये आहे ज्याला काय म्हटलं आपण cilia and flagella. Now this cilia and flagella is a components of both prokaryotic and eukaryotic cell, but structurally it is different from प्रोकॅरियोटिक अँड यूकॅरियोटिक. सिलिया आणि फ्लॅजेल्लाचं जे स्ट्रक्चर आहे ते प्रोकॅरियोटिक मध्ये डिफरंट आहे ॲज कम्पेअर टू द यूकॅरियोटिक. पण आपल्याला कोणता स्टडी करायचा आहे यूकॅरियोटिक सिलिया अँड फ्लॅजेल्ला. तर फर्स्ट ऑफ ऑल व्हॉट इज मीन बाय सिलिया अँड फ्लॅजेल्ला? Cilia and flagella are the hair-like outgrowth or extensions of cell membrane or plasma membrane. That is known as the cilia and flagella. Single is known as the cilium and single flagellum. ज्याला आपण flagella many असेल तर flagella, single असेल तर flagellum. Same many असेल तर cilia, single असेल तर cilium. Now this cilia and flagella comparatively whenever the structure of cell, any cell which having, जर आपण या सेलचं स्ट्रक्चर पाहिलं तर या स्ट्रक्चर मध्ये कंपॅरेटिव्हली जर आपण पाहिलं थ्रूआउट द ऑल सरफेसवर स्मॉल अँड न्यूमरस असणाऱ्या ज्या एक्सटेन्शन्स आउटग्रोथ असतात या पार्टला काय म्हणतो आपण दॅट इज कॉल्ड लाईक द सिलिया अँड दे हॅव्हिंग द न्यूमरस इन नंबर. म्हणजे यांच्यामध्ये मेनी कोण असतात सिलिया आकाराने कशा असतात पहा दीज आर द स्मॉल अँड दे आर प्रेझेंट थ्रूआउट द सरफेस. कुणावर असतात त्या थ्रूआउट द सरफेस ऑफ सेल. सेलच्या टोटल सरफेसवर थ्रूआउट द सरफेसवर प्रेझेंट असणारा स्मॉल एक्सटेन्शन ज्याला काय म्हटलं आपण सिलिया. नाव विच परफॉर्म द फंक्शन स्वीपिंग मूवमेंट करतात किंवा लोकोमोशन्स करण्यासाठी जे मदत करतात त्यांना काय म्हणतो आपण सिलिया. सो व्हॉट इज द फंक्शन ऑफ सिलिया? दीज आर द लोकोमोशन फंक्शन्स अँड विच परफॉर्म द फंक्शन स्वीपिंग. ज्यावेळेस आपल्याला पुढे पाहायचं आहे की इंटरनल बॉडी पार्ट्समध्ये द सिलिया इज प्रेझेंट. ज्यावेळेस आपण एपिथेलियल टिश्यू पाहणार आहेत त्यामध्ये एक कन्सेप्ट आहे की सेल मेम्ब्रेनला सिलिया प्रेझेंट असतात म्हणून त्याला सिलिएटेड इपिथेलियल म्हणतात. पा फॉर एक्झाम्पल ही जर कॉल्युमिनार इपिथेलियल सेल असेल तर या सेलच्या फ्री सरफेसवर अशा सिलिया असतात आणि त्या सिलिया काय करतात स्वीपिंग मूवमेंट करतात. सो दॅट इज कॉल्ड द सिलिया अँड दीज आर द न्यूमरस इन नंबर अटॅच्ड डाऊन थ्रूआउट द सरफेस ऑफ द सेल दॅट इज कॉल्ड द सिलिया आणि त्या मूवमेंटला आपण सिलियरी मूवमेंट असं म्हणतात. नाव ॲज कम्पेअर to the cilia the another one part is present that is known as the flagella. सिंगल असेल तर काय म्हणतो आपण त्याला फ्लॅजेल्ला. तर या पार्टचं नाव काय फ्लॅजेल्ला. सिंगल आहे म्हणून काय म्हटलं आपण फ्लॅजेलम. सो फ्लॅजेलम दिस हॅव्हिंग द लॉंग structure as compared to the cilia and these are the less in number. Generally these are 1 to few in numbers of flagellum present on each cell. जर कंपॅरेटिव्हली आपण पाहिलं एका सेलमध्ये नियर अबाउट न्यूमरस मीन्स थाउजंड्स ऑफ द सिलिया आर प्रेझेंट बट ॲज कम्पेअर टू द फ्लॅजेलम दे आर लॉंग अँड मेनली 1 to few flagellum is present and these are attached generally towards the one end. जसे थ्रूआउट द सरफेसवर आहेत हा जनरली फ्लॅजेलम कोणत्या साईडला असतो थ्रूआउट द वन एंड. इन सम सेल्स दे आर अटॅच्ड टुवर्ड द बोथ सरफेस पण जनरली वन साईडला असतात आणि फंक्शन्स काय त्याचं locomotion. So cilia and flagella both are useful for the movement or locomotion. That is called as the cilia and flagella. Now externally these are having the small and long structure ciliary movement and undulated movement by flagellum. ही movement जरी असेल locomotion करत असेल तर internal structure of cilia and flagella जर पाहिला तर internal structure exactly same of cilia and flagella. So internal structure of cilia and flagella which having main two parts. First one is the protoplasmic sheath and second one is known as the
axoneme or which is also known as the axial filament. Now these two parts present in the internal structure of cilium. Internally it consists of main two parts. First one is the protoplasmic extension. First part कोणता म्हटलं आपण? Protoplasmic extensions or protoplasmic sheath, and second one is known as the axoneme or which is also known as the axial filament. Now these are the two parts present inside the cilia and flagella, and they having a definite arrangement or definite manner that is called like the 9+2 arrangement. यामध्ये जर आपण पाहिलं तर यांच्यामध्ये जे अरेंजमेंट आहे ते अरेंजमेंट कशी असते? 9+2 अरेंजमेंट. म्हणजे या ठिकाणी इंटरनल स्ट्रक्चर ऑफ एक्झोनेमी पाहिलं तर त्यांच्यामध्ये 9 हे पेरिफेरल डबलेट्स असतात अँड 2 प्रेझेंट ॲट द सेंट्रल. म्हणून याला अरेंजमेंटवर क्वेश्चन्स विचारला जातो. MCQज नीटला आलेला आहे. 9+2 अरेंजमेंट कुणामध्ये असते? सिलिया अँड फ्लॅजेला. मग 9 हे कोण आहेत? मायक्रोट्युब्युल्स. 2 कोण आहेत? मायक्रोट्युब्युल्स. सो 9 अँड 2 मायक्रोट्युब्युल्स ज्यांच्यामध्ये पेरिफेरलला अटॅच हे असणारे डबलेट जे असतात ते किती असतात? 9 पेरिफेरल प्रोटीनियस ट्युब्युल्स असतात अँड 2 प्रेझेंट ॲट द सेंटर अँड विच इज मेड अप ऑफ कशापासून तयार होतात? मायक्रोट्युब्युल्स. जो आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये पाहिलं पहा, मायक्रोट्युब्युल्स इज द पार्ट्स ऑफ सायटोस्केलेटन. ज्या मायक्रोट्युब्युल्स मधील 9 पेरिफेरल डबलेट्स असतात अँड 2 प्रेझेंट ॲट द सेंटर. पहा यांच्यामध्ये जो डबलेट पेरिफेरल डबलेट्स आहेत स्ट्रक्चर जर पाहिला पाहात तर यांच्यामध्ये दॅट इज कॉल्ड लाईक द मायक्रोट्युब्युल्स. काल आपण पाहिलं मायक्रोट्युब्युल्सच्या ज्या वॉल्स असतात त्या वॉल्समध्ये completely कोण प्रेझेंट असतात? प्रोटोफिलामेंट. नाव these are the first A microtubules and which having the 13 protofilament. Pa 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 and 13. या ठिकाणी आपण 13 प्रोटोफिलामेंट प्रेझेंट असतात. किती प्रोटोफिलामेंट्स असतात? नाव दॅट इज कॉल्ड लाईक द 13 protofilament is present inside the microtubules. So A is a microtubule which attached with the second that is called like the B microtubules. म्हणजेच पहा या ठिकाणी किती मायक्रोट्युब्युल्स आहेत? या ठिकाणी 2 मायक्रोट्युब्युल्स A and B. These are attached. A which having the 13 protofilament, but in B whenever they are attached at the A at that time these are consist of only 10 protofilament 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. So B which having the 10 protofilament. हे दोन स्ट्रक्चर लक्षात ठेवा. याला दोघांना मिळून काय म्हणतो आपण? डबलेट. नाव such type of doublet structurally present inside the axial filament. Now that is called as the 9. They are present towards the periphery and 2 present at the center. So that is called as the doublet. यांना काय म्हणतो आपण? डबलेट. काय काय लक्षात ठेवायचं पहा. इंटरनल स्ट्रक्चरमध्ये सिलिया आणि फ्लॅजेलाचे किती पार्ट्स असतात? 2. फर्स्ट वन इज द प्रोटोप्लाझ्मिक शीथ म्हणजेच तो एक्सटेन्शन, आणि जो अदर वन्स आहे त्याला काय म्हटलं आपण? एक्झोनेमी किंवा त्याला म्हटलं आपण एक्झाईल फिलामेंट. दीज आर अरेंज कसे असतात? एक स्पेसिफिक मॅनर. कोणती अरेंजमेंट आहे? 9+2 अरेंजमेंट. 9 कोण आहेत? 9 पेरिफेरल प्रोटीन्स किंवा पेरिफेरल डबलेट्स. दे आर प्रेझेंट टुवर्ड द पेरिफेरी अँड 1 प्रेझेंट ॲट द सेंटर. म्हणून त्यांना काय म्हणतो? 9 मायक्रोट्युब्युल्स पेरिफेरल असतात. टू सेंटर अरेंजमेंटला म्हटलं 9+2. ज्या पेरिफेरल डबलेट्स असतात त्यांचं जर स्ट्रक्चर पाडलं आपण तर स्ट्रक्चरमध्ये डबलेट्समध्ये A and B these are the 2 microtubules which is internally or the wall of microtubules which having the 13 protofilament in A and B is attached to A. That's why the name is known as the doublet. But B which having the how many protofilament? 10 protofilament, and that entire structure is known as the यालाच काय म्हणतो आम्ही? डबलेट. So this doublet which is A present toward the inner side and B present toward the slightly outer side. जेव्हा स्ट्रक्चरमध्ये इनर साईडचा जर आपण पेरिफेरल मधील पार्ट्स म्हटलं डबलेट म्हटला तर तो कोण असतो? A. A present toward the inner side and B present toward the slightly outside. Now this A parts or A microtubules which having the 2
arm that is known as the one or first arm, these are slightly bent and these are present toward the inner side, and second arm these are present toward the outside and these are the hook like structure. पहा यांच्यामध्ये जर डबलेट्स पाहिला तर ए डबलेटच्या इनर साइडला दोन आर्म्स असतात, याला काय म्हणतो आपण आर्म्स. या आर्म्समध्ये हा जो पार्ट्स आहे तो कसा आहे हुक लाईक, आणि इनर जो असतो तो कसा असतो बेंडेड स्ट्रक्चर असतो, स्लाइटली बेंड. मग इनर हा बेंड आहे, आउटर हा कसा आहे हुक लाईक, दोघांना मिळून काय म्हटलं आपण आर्म. सो दीज आर द स्ट्रक्चर ऑफ डबलेट प्रेझेंट इन द सिलियम अँड फ्लॅजेलम. सिलियम अँड फ्लॅजेलम मधला हा स्ट्रक्चर. नाव स्ट्रक्चरल जर पार्ट्स म्हटले सिलियम अँड फ्लॅजेलम विच हॅव्हिंग द 9+ and 2 अरेंजमेंट. नाव diagrammatically centrally placed 2 microtubules are present. पहा सेंटरमध्ये ज्या 2 मायक्रोट्युब्युल्स आहेत त्या 2 मायक्रोट्युब्युल्स जे इंटरनली वॉल्समध्ये मायक्रोट्युब्युल्स नंबर्स किती म्हटलं आपण 13. पहा दिस कॉल्ड एज द protofilament. These are having the 13 in number 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 and 13. Now similar 13 protofilament present in at the center, that is called as the first, second, third, fourth, 5 6 7 8 9 10 11 12 and 13. This 13 protofilament present in the central microtubules. So these are present at the center and the name is known as the C1 and C2. C1 and C2 कशामुळे नाव दिलं आपण, these are the present at the center, that's why these are also known as the C1 and C2. Out of this C1 which having the some projections, that's why those microtubules which having the projections, that is known as the C1, and other one are the C2, and these are present at the center. Now these 2 microtubules which having the 13 protofilament present in their wall and they are connected due to the presence of क्रॉस ब्रिज. पहा या 2 मायक्रोट्युब्युल्स ज्या जॉईंट्स होतात किंवा कनेक्ट होतात ते कनेक्ट करणार जो पार्ट्स असतो, ज्या पार्टला काय म्हणतो आपण क्रॉस ब्रिज, अँड दीज आर एक्सटर्नली कव्हर्ड बाय द शीथ दॅट इज नोन एज द सेंट्रल शीथ. पहा यांना सराउंडिंगला जो शीथ आहे त्या शीथला काय म्हटलं आपण सेंट्रल शीथ. सो दिस स्ट्रक्चर प्रेझेंट ॲट द सेंटर ऑफ सिलियम अँड फ्लॅजेला. या सेंट्रल पार्टला काय म्हटलं मग 2 arrangement, but 2 means C1 and C2, and these are enclosed by the sheath. That sheath is known as the central sheath, and these are present toward the center, and these toward the periphery which having the how many doublets 9 doublets, so that is called as the peripheral protein. पहा स्ट्रक्चरल जर पाहिलं आपण तर पेरिफेरलला जे 9 प्रोटीन्स आहेत किंवा 9 फिलामेंट्स आहेत त्या कोणत्या फॉर्ममध्ये असतात डबलेटच्या फॉर्ममध्ये असतात. फॉर एक्झाम्पल आपण यामधील त्यांचं जर लोकेशन फिक्स केलं तर फर्स्ट फॉर एक्झाम्पल या ठिकाणी फर्स्ट आहे, सेकंड, थर्ड, फोर्थ, 5 6 7 8 and these are the 9 spot where the doublets are present. पहा या डबलेट्स मध्ये स्ट्रक्चरली आपण पाहिलं की डबलेट्सच्या मध्ये इनर साइडला कोणता पार्ट्स असतो, इनर साइडला ए असतो आणि त्याला अटॅचमेंट आउटर साइडला कोण आहे बी. सो दॅट इज कॉल्ड एज द A and this is known as the B. So doublet which is present toward the periphery, and that doublet which having the A microtubules and B microtubules. A microtubules present toward the inner side and B microtubules present toward the outer side. How many microtubules? 9 microtubules present toward the periphery. So these are called like the A outer side, B. Now another A present toward the inner side, outer side ला काय म्हणतो आपण B. All these are the how many number 9 doublets, they are present in toward the periphery. So inner side ला येणार आहेत म्हणून त्याला काय म्हणतो आपण A and outer side ला येता B. तर स्ट्रक्चर मध्ये आपण टोटल पेरिफेरल पार्ट्स आपण डिनोट करतोय ज्यांच्यामध्ये अरेंजमेंट पाहिलं आपण
क्रॉस ब्रिज, त्यानंतर त्यांच्या ठिकाणी इनरला जो ए आहे त्यांच्यामध्ये टोटल प्रोटोफिलामेंट्स किती असतात 13, बी मध्ये किती असतात, बी मध्ये 10 असतात आणि ते अटॅच कुणाला असतात, ए ला अटॅच असतात. तो दॅट इज कॉल्ड लाईक द A microtubules present toward the inner and B present towards the outer. याच्यानंतर आपण पाहिलं की A जो या ठिकाणी मायक्रोट्युब्युल्स आहे विच हॅविंग द 2 आर्म्स, ज्याला काय म्हटलं आपण, inner arms, and that inner arms which having the bended structure and outer arms which having the curve or hook like structure, so that is called like the arms. So how many arms are present in a microtubules present toward the peripheral? 2 arms, one is the inner and another one is the outer. Inner arm is the bended and outer arm these are the hook like structure. So all these are the inner कोणता आहे A च्या मध्ये मग inner side ला हा बेंड लाईक स्ट्रक्चर, आउटर साईडला हुक लाईक स्ट्रक्चर. मग या ठिकाणी जे टोटल स्ट्रक्चर आहेत ते स्ट्रक्चर आपण दाखवतोय एला इनर साईडला आणि आउटर साईडला हुक लाईक स्ट्रक्चर, इनर साईडला बेंडेड स्ट्रक्चर, आउटर साईडला हुक लाईक स्ट्रक्चर. सो ऑल दीज आर द अराइज फ्रॉम, कुणापासून अराइज होतात, ए पासून अराइज होतात. म्हणून या स्ट्रक्चरला आपण पाडलं तर याला हुक लाईक पार्ट्स एक दाखवतो आपण आणि अदर इज द बेंडेड स्ट्रक्चर. सो दॅट इज कॉल्ड लाईक द काय म्हणतो आपण त्याला, आर्म्स. सो दीज आर्म्स आर प्रेझेंट towards the periphery and extensions from the A microtubules and these are present toward the peripheral. सर्व स्ट्रक्चर मधील पा इनर ए पासून येणारा मायक्रोट्युब्युल्स, त्यामधील इनर बेंड, आउटर हुक लाईक, इनर बेंडेड, आउटर हुक लाईक, नाव इनर bended and outer hook like. So these are the structure in a coelom and flagellum. पा स्ट्रक्चर मध्ये काय काय प्रेझेंट आहे, सेंट्रल अरेंजमेंट 2 and others these are the 9 peripheral tubules. Now these are the सर्कल्स काढण्यासाठी आपण हा डॉटेड लाईन दाखवला होता, हा पार्ट्स इथं आपण पेरिफेरल 9 प्रोटीन्स पहा. या 9 पेरिफेरल प्रोटीन जे आहेत these are formed by the ट्युब्युलिन प्रोटीन. लक्षात ठेवा कशापासून तयार होतात ह्या, ट्युब्युलिन प्रोटीन. सो डबलेट्स इज फॉर्म्ड बाय डबलेट्स और पेरिफेरल दिस 9 डबलेट्स अँड सेंट्रली प्लेस्ड मायक्रोट्युब्युल्स विच इज फॉर्म्ड बाय विच ट्युब्युलिन, सॉरी विच प्रोटीन, ट्युब्युलिन प्रोटीन. MCQs विचारला जाईल. ज्या डबलेट्स असतात आणि सेंट्रल, ज्याला आपण कोणती अरेंजमेंट म्हटलं पहा, 9+2 अरेंजमेंट. तर 9 पेरिफेरल अँड 2 सेंट्रल, बोथ मायक्रोट्युब्युल्स आर फॉर्म्ड बाय वन ऑफ द प्रोटीन. दॅट प्रोटीन इज नोन एज द ट्युब्युलिन प्रोटीन. व्हिअर आपण पाहिलेलं आहे त्यांच्यामध्ये जे अरेंजमेंट असते ते सब युनिट्स कोणते असतात, अल्फा सब युनिट्स अँड बीटा सब युनिट्स. सिमिलर स्ट्रक्चर प्रेझेंट इन द मायक्रोट्युब्युल्स. नाव दिस मायक्रोट्युब्युल्स, पेरिफेरल 9 मायक्रोट्युब्युल्स, these are linked to adjacent. पहा त्याला आपण AB लिंकर असं म्हणतात. आणि अरेंजमेंट जी आहे ते अरेंजमेंट कशी असते पहा, इनर मायक्रोट्युब्युल्सचा इनर आर्म, काय म्हटलं मी, इनर आर्म्स ऑफ ए मायक्रोट्युब्युल्स दीज आर लिंक्ड विथ द बी. पहा हा कोण आहे, ए आहे, हा कोण आहे, बी. इनर साईडला कोण आहे, ए, आउटर साईडला बी, इनर साईडला ए, आउटर साईडला बी मायक्रोट्युब्युल्स. पण ज्यावेळेस आपण त्यांचं इंटरकनेक्टेड करतात त्यावेळेस इनर मायक्रोट्युब्युल्स ऑफ इनर आर्म इज लिंक्ड विथ द आउटर बी अँड दॅट इज नोन एज द लिंकर और दॅट इज कॉल्ड एज द AB लिंकर. पा कशाला जोडला आपण, इनर आर्म्स ऑफ ए these are connected to the B, inner arms of A connected to the B. कुणाला कनेक्ट करतो आपण, हा B ला कनेक्ट करतात. सेम इनर B ला कनेक्ट करतो, इनर हा B ला कनेक्ट होतो, त्यांच्यानंतर हा इनर B ला कनेक्ट केला जातो, यांचा इनर आर्म्स हा B ला कनेक्ट होतो आणि हा इनर आर्म्स हा B ला. आणि ती जी अटॅचमेंट आहे ती कशी असते, क्लॉकवाईज डायरेक्शन. सो दीज आर ऑल्सो नोन एज द, या पार्टला काय म्हणतो आपण, AB लिंकर और इंटरकनेक्टेड ब्रिज, AB इंटरकनेक्टेड ब्रिज किंवा त्याला म्हणायचं AB लिंकर. ए मायक्रोट्युब्युल्स ऑफ पेरिफेरल टू कनेक्टेड टू द ॲडजसंट B और आउटर मायक्रोट्युब्युल्स दॅट इज कॉल्ड एज द AB लिंकर अँड दॅट इज नोन एज द आर्म्स. ह्या दोन पार्ट्सला काय म्हणतो आपण, दॅट इज कॉल्ड एज द आर्म्स.
सो आर्म्स इज अटॅच्ड कुणाला असतात एला आणि लिंकर कुणामध्ये असतो ए टू बी. नाव दीज आर द पेरिफेरल प्रोटीन. स्ट्रक्चर कुणाचं पाहतोय आपण सिलियम अँड फ्लॅजेलम. यानंतर लक्षात ठेवायचं A microtubules present towards the peripheral they are extends त्यांच्यापासून extends radially एक spoke arrange होतात किंवा radially straight rod like structure they are extend towards the कुणाकडे असतात central sheath they do not touches. याला टचेस आहेत का नाही आहेत. नियर येऊन तो सोलन पार्ट्स असतात. पाम A of peripheral proteins which extend the elongated structure rod like structure that is known as the radially spoke. या पार्टला काय म्हणायचं radial spoke. एक्सटेंड्स कुणापासून झालं पा A मायक्रोट्युब्युल्स पासून एक्सटेंड होतात. कुणाकडे एक्सटेंड होतात टुवर्ड द सेंट्रल शीथ. मग सेंट्रल शीथकडे एक्सटेंड होताना यांच्यामध्ये एजेसला सोलन पार्ट्स असतो त्याला आपण स्पोक हेड असं म्हणतात. पा दॅट इज नोन एज याला लेबलिंग केलं आपण काय म्हणतो आपण याला स्पोक आणि तो रेडियली अरेंज्ड आहे त्यामुळे त्याला रेडियल स्पोक म्हणतात. आणि ते किती असतात 9 पेरिफेरल प्रोटीनपासून एक्सटेंड होणारा जो हा पार्ट्स आहे याला काय म्हटलं स्पोक. पा लेबलिंग सेंटरमध्ये जो प्रेझेंट आहे यांना काय म्हटलं आपण C1 अँड C2 जो कशापासून तयार होतात मायक्रोट्युब्युल्स. मग मायक्रोट्युब्युल्स C1 अँड C2 इंटरनली कनेक्टेड बाय कोण आहे हा दॅट इज कॉल्ड एज द क्रॉस ब्रिज. काय म्हणतो आपण याला क्रॉस ब्रिज. So these are enclosed due to the sheath that is known as the central sheath. याला काय म्हणतो आपण central sheath or that is called as the axonomeचं internal structure. यांच्यानंतर हा जो radial spoke आहे याला काय म्हणतो आपण spoke head. That is the solen part that is called as the spoke head. Now these are the A and B microtubules. या पार्टला काय म्हटलं आपण हे arms and that arms which is present toward the outer and inner. त्यानंतर हा जो एंटायर पार्ट्स आहे त्या एंटायर पार्ट्सला एनक्लोज्ड करणारा एक मेम्ब्रेन असतो पा त्या मेम्ब्रेनला आपण काय म्हटलं दॅट इज कॉल्ड लाईक द कोर किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन एक्सटेंडिंग स्ट्रक्चर किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन त्याला काय करतं एनक्लोजिंग करतं. त्याला प्रोटोप्लाझ्मिक शीथ म्हटलं आपण काय म्हटलं त्याला प्रोटोप्लाझ्मिक शीथ. अँड दॅट स्ट्रक्चर इज प्रेझेंट इनसाइड द कुणामध्ये प्रेझेंट आहे सिलिया अँड फ्लॅजेला. पा ज्यावेळेस आपण स्ट्रक्चरली प्लाझ्मा मेम्ब्रेन पाहिला फॉर एक्झाम्पल सेलचा हा प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे. जस्ट इनसाइड द प्लाझ्मा मेम्ब्रेन बेसल बॉडीज प्रेझेंट असते आणि या बेसल बॉडीज पासून ज्यावेळेस हे फ्लॅजेलम येतात त्यावेळेस या फ्लॅजेमला हा एक्सटेंड कोण होतो प्लाझ्मा मेम्ब्रेन. सो एक्सटेंशन ऑफ प्लाझ्मा मेम्ब्रेन नाव हिअर द बेसल बॉडी इज प्रेझेंट अँड दिस बेसल बॉडीज इज नोन एज द इंटरनल स्ट्रक्चर ऑफ सिलियम अँड फ्लॅजेलम सिमिलर टू द सेंट्रिओल. याच्यानंतर आपण स्ट्रक्चर पाहणार आहेत कोणता सेल ऑर्गेनिल सेंट्रोझोम और सेंट्रिओल. तर सेंट्रिओलचं जो इंटरनल स्ट्रक्चर आहे सिमिलर त्याच सारखा ज्याला बेसल बॉडीज म्हटलं प्रेझेंट कुणामध्ये असतो इंटरनल साइडला अँड दीज आर ऑल्सो नोन एज द पार्ट प्रेझेंट इनसाइड द इंटरनल स्ट्रक्चर ऑफ सिलिया अँड फ्लॅजेला. व्हेनेवर द मुवमेंट ऑफ सिलिया अँड फ्लॅजेला दे परफॉर्म द डिफरंट टाइप्स ऑफ मुवमेंट. स्वीपिंग मुवमेंट आहे अंडुलेटेड मुवमेंट्स फ्लॅजेलममध्ये आहे. पुढे आपल्याला डिटेल्समध्ये जायचं याच्यात. त्यांच्यानंतर इथं आपल्याला पाहायचं आहे की सिलरी जी मुवमेंट आहे ते मुवमेंट करणारा सिलिया न्यूमरस आहेत. ॲक्च्युअल यांच्यामध्ये हे जे स्पोक्स आहेत व्हेनेवर दे आर मुवमेंट दे आर अटॅचमेंट अँड दे कॅन मूव्ह. हे मुवमेंटच्या त्याला आपण रिकव्हरी स्ट्रोक आणि त्या ठिकाणी पॉवर स्ट्रोक असे दोन स्ट्रोक असतात. ज्यावेळेस पॉवर स्ट्रोक आणि रिकव्हरी स्ट्रोक येतो त्यावेळेस ती मुवमेंट कुणामध्ये ते सिलिया आणि फ्लॅजेलममध्ये हा जो पार्ट्स आहे इंटरनल स्ट्रक्चरमध्ये तर या पार्टला म्हटलं मी प्रोटोप्लाझ्मिक एक्सटेंशन किंवा प्रोटोप्लाझ्मिक कोर और से एक्सटेंड कवर और इंटरनल स्ट्रक्चर ऑफ दॅट इज कॉल्ड द सिलिया अँड फ्लॅजेला. तर MCQ याच्यावर ज्यावेळेस विचारले जातील तर प्रोटीन्स यांच्यामधले कोणते त्यावर एक आपला पहिला पार्ट्स लक्षात ठेवा. टोटल या ठिकाणी आपण पाहिलं कोणकोणते प्रोटीन्स आहेत पहा. फर्स्ट वन जर आपण ट्युब्युलिन प्रोटीन्स म्हटलं तर ट्युब्युलिन प्रोटीन्स हे कुणाची अरेंजमेंट करतं 9+2. तर 9+2 कुणाला म्हणतो आपण तर मायक्रोट्युब्युल्स म्हणजेच पेरिफेरल 9 अँड सेंट्रल 2 मायक्रोट्युब्युल्स विच इज फॉर्म्ड बाय द प्रोटीन दॅट प्रोटीन इज नोन एज द ट्युब्युलिन प्रोटीन.
and another one, these are the spoke. हा parts कोणता आहे? Spoke, and these are also known as the arms. Both are formed by the protein. That protein is known as the dynein proteins. MCQ झाला तर विसरायचं नाही आहे. पहा, डायनिन प्रोटीन्स पासून काय तयार होतं? डायनिन प्रोटीन्स विच फॉर्म द 9 radially spoke and arms. So arms and 9 radially spoke which is formed by that protein. That protein is known as the dynein, and the microtubules is formed by the tubulin. And last one, the linker. AB linker. These are formed by the नेक्झिन प्रोटीन. कोणतं प्रोटीन म्हटलं आपण त्याला? नेक्झिन प्रोटीन. नेक्झिन प्रोटीन्स पासून फॉर्मेशन होणारा जो लिंकर आहे त्याला काय म्हटलं आम्ही? AB लिंकर. सो दीज आर ऑल्सो नोन एज द नेक्झिन प्रोटीन्स. सो ऑल दीज आर द प्रेझेंट इनसाइड द सिलिया अँड फ्लॅजेल्ला. यांच्यातील कोणकोणते पार्ट लक्षात ठेवायचे आहेत पहा. इन ब्रीफमध्ये सिलिया अँड फ्लॅजेल्ला, दीज आर द स्ट्रक्चरली डिफरंट इन द प्रोकॅरियोटिक अँड युकॅरियोटिक. आपण कोणतं स्ट्रक्चर पाहिलं? युकॅरियोटिक. सिलिया अँड फ्लॅजेल्ला न्यूमरस और मेनी कोणते असतात? सिलिया स्मॉल लेस इन नंबर अँड लॉंगर कोण असतात? फ्लॅजेल्ला. एक्सटेन्शन कुणापासून होतात? सेल मेम्ब्रेन. सो सिलिया अँड फ्लॅजेल्ला इज द एक्सटेन्शन और आउटग्रोथ और हेयर लाइक आउटग्रोथ ऑफ द प्लाज्मा मेम्ब्रेन और सेल मेम्ब्रेन. That is known as the cilia and flagella. Single, cilium, many, cilia, flagella, मेनी, फ्लॅजेलम, सिंगल. यांच्यानंतर आपण पाहिला इन एक्सटर्नल स्ट्रक्चरमध्ये थ्रूआउट द ऑल सरफेसवर कोण असतात? सिलिया. जनरली वन एंडला कोण असतात? फ्लॅजेल्ला. मग फ्लॅजेला आणि सिलियाचं जे फंक्शन्स आहे ते फंक्शन्स कोणतं आहे? लोकोमोशन्स किंवा मुवमेंट्स करायला ते हेल्पफुल आहेत. ज्यांच्यामध्ये इंटरनल स्ट्रक्चर पाहिलं तर इंटरनल स्ट्रक्चरमधील मेन 2 पार्ट्स आहेत. फर्स्ट ज्याला काय म्हटलं आपण? प्रोटोप्लाझ्मिक शीथ, अँड अनदर वन इज द एक्झोनोमी और एक्झाइल फिलामेंट. सो दिस एक्झाइल फिलामेंट इट कन्सिस्ट ऑफ अरेंजमेंट कोणती असते? 9+2. 9 कोण आहेत? पेरिफेरल प्रोटीन. त्यांच्यामध्ये कोण प्रेझेंट असतात? डबलेट्स. तर या टोटल पार्टला आपण काय म्हणतो? डबलेट्स. आणि हा डबलेट्स ज्यांच्यामध्ये प्रोटोफिलामेंट्स म्हटलं तर किती असतात? ए मध्ये असतात. ए मध्ये टोटल किती आहेत? 13 आणि बी मध्ये 10. असा डबलेट्स हे किती असतात? पेरिफेरल 9 अँड सेंट्रली 1. सेंट्रली असणारा एन्क्लोज करणाऱ्या शीथला काय नाव दिलं? सेंट्रल शीथ. सो ऑल एंटायर स्ट्रक्चर प्रेझेंट इनसाइड द सिलियम अँड फ्लॅजेलम. MCQ तुम्हाला असं विचारलं जाईल. 9+2 अरेंजमेंट प्रेझेंट इन द सिलिया अँड फ्लॅजेला. सो 9+2, 9 काय? 9 आणि 2 याच्या डिफरन्स काय? 9 प्रेझेंट टुवर्ड द पेरिफेरी, दीज आर द डबलेट, अँड 1 इज अ सेंट्रल. सेंटरमध्ये 2 आहेत आणि त्याला एन्क्लोज करणारं जे शीथ आहे त्याला काय म्हटलं आम्ही? सेंट्रल शीथ. स्पोक किती असतात? रॅडिली अरेंज्ड 9 स्पोक. कोणत्या प्रोटीनपासून तयार होतात? डायनिन. मग त्यांच्यानंतर आर्म कशापासून तयार होतात? डायनिन. आर्ममध्ये किती आर्म्स असतात? 2 आर्म. इनर आर्म अँड आउटर. आउटर कसं असतो? हुक लाईक. इनर कसं असतो? बेंडेड. मग लिंकिंग करताना लिंकर कुणाला म्हटलं आपण? AB लिंकर. AB लिंकर इज फॉर्म्ड बाय द प्रोटीन. दॅट प्रोटीन इज नोन एज द नेक्झिन. सो ऑल दीज आर द स्ट्रक्चर प्रेझेंट इनसाइड द सिलिया अँड फ्लॅजेला. नाव दीज आर कॉल्ड एज द सिलिया अँड फ्लॅजेला. तो हाच पार्ट्स आपण पाहतोय. इन ब्रीफ आपण डिस्कस केलेला पार्ट्स ज्याला काय म्हटलं आपण? सिलिया अँड फ्लॅजेला. सिलिया अँड फ्लॅजेला मध्ये स्ट्रक्चर आपण इमेज मध्ये पाहतोय. These are the hair-like movable protoplasmic processes of some cells. Now that is called like the cilia. एक्झाम्पल आपण सिलिया आणि फ्लॅजेला मध्ये पाहिलं तर सिलिया थ्रूआउट द कुठं असतात? सेलच्या सरफेसवर असतात आणि these are helpful for the locomotions or passage of substance. These cilia are the short and numerous. These are the large in number. For example, epithelium of respiratory tract or renal tubules or oviduct funnels. पहा, रेस्पिरेटरी ट्रॅक्ट मध्ये जो नॉस्ट्रिल्स असतात त्या नॉस्ट्रिल्स मध्ये इनर साइडला स्मॉल हेअर लाईक आउटग्रोथ असते. दॅट इज कॉल्ड लाईक द सिलिया. सो दॅट इज कॉल्ड लाईक द epithelium of respiratory tract. Similar like that in kidney, renal tubules. सो दिस रेनल ट्यूब्यूल ऍक्च्युअली आपण पुढे एक्सक्रेशन मध्ये पाहणार आहेत. रेनल ट्यूब्यूलच्या मेन 3 टाइप्स असतात ज्यामध्ये प्रॉक्सिमल कॉर्नर ट्यूब्यूल्स, PCT, DCT अँड लूप ऑफ हेनले. ते इंटरनली त्यांच्यामध्ये पण काय प्रेझेंट असतात? तर त्या ठिकाणी सिलिया प्रेझेंट असतात. सिमिलर ओव्हिडक्ट किंवा ओव्हिडक्ट कॅनल म्हणतो आपण त्याला. ज्यावेळेस फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आपण स्टडी करणार आहेत. फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मध्ये जे ओव्हरी पासून अटॅच करणारा पार्ट्स असतो त्याला आपण ओव्हिडक्ट म्हणतात. आणि त्या ओव्हिडक्टला त्या इंटरनली लाइनड कशापासून असतात? सिलिया. सो सिलिया दीज आर मोस्टली प्रेझेंट इन दोज पार्ट. दॅट इज कॉल्ड द रेस्पिरेटरी ट्रॅक्ट. नाउ दॅट इज कॉल्ड द रेनल ट्यूब्यूल,
सो दॅट इज कॉल्ड द ओव्हिडक्ट. पा इथं ओव्हिडक्ट्स आहेत, ओव्हरीमधून जेव्हा फिमेल गॅमेट्स प्रोड्यूस होतात दॅट इज कॉल्ड द ओहम, अँड दॅट ओहम दे कॅन मायग्रेट और ट्रान्सफर टुवर्ड्स द युटेरस थ्रू द सिलरी मुवमेंट. यांच्यामध्ये इथं प्रेझेंट काय असतात, सिलिया. सो दॅट इज कॉल्ड द सिलिया. And another one is the flagella. So flagella are the comparatively कसा असतो, long असतात, restricted to the one or few in numbers. These are example पा sperm. मेल गॅमेट्स मध्ये जी मोटॅलिटी येते त्यामधील जो टेल लाईक स्ट्रक्चर असतो त्याला काय म्हणतो आपण, फ्लॅजेला. स्पर्म मध्ये प्रोटिस्ट मध्ये पाहिलं असेल तर प्रोटिस्ट मध्ये त्या ठिकाणी काही सेल्सला ह्या फ्लॅजेला प्रेझेंट असतात, अँड दे आर जनरली प्रेझेंट टुवर्ड द वन एंड, अँड दीज आर प्रेझेंट ऑन द ऑल बॉडी सरफेसेस. अँड these structure, these are formed or similar to the basal bodies which is similar to the centriole. पुढे आपण सेंट्रोझोम आणि सेंट्रिओल सेल ऑर्गेनिझम स्टार्ट करणार आहेत. त्यांच्यामध्ये जो बेसल बॉडीज आहेत त्यांच्या सिमिलर स्ट्रक्चर लाईक कुणाचं असतात, सिलिया अँड फ्लॅजेला. सो दॅट इज कॉल्ड द सिलिया अँड फ्लॅजेला. एक्झाम्पल पा, इट इज लाइज इनर आउटर पार्ट सायटोप्लाझम बिलो द प्लाझ्मा मेम्ब्रेन. म्हणजे या ठिकाणी सायटोप्लाझम आणि प्लाझ्मा मेम्ब्रेनच्या बिलो इथं असणारा बेसल बॉडीज आहेत तिथून एक्सटेन्शन होतं, म्हणजे या ठिकाणी फ्लॅजेला असेल किंवा इथं न्यूमरस सिले असतील. एक्झाम्पल आपण पॅरामेशियम, ही सेल कोणती आहे, ऑर्गॅनिझम पॅरामेशियम. पा हेअर लाईक प्रोजेक्शन्स आहेत, कवर्ड हे आउटर साइड शीत न करतात त्याला आपण आउटर पार्ट्स म्हटलं. आणि इंटरनल स्ट्रक्चर मध्ये पाहिलं तर आपण एक्सटेन्शन प्लाझ्मा मेम्ब्रेन हा आउटसाइडला एक्सटर्नल स्ट्रक्चर म्हटलं. पण इंटरनली जर पाहिलं तर इंटरनली 9+2 अरेंजमेंट आहे. इंटरनल कोरला काय म्हणतो आपण, सपोर्टिव्ह एक्झिनेमी. आणि यांचं जे सेक्शन्स पाहिलं आपण तर त्या सेक्शन्सला आपण अरेंजमेंट मध्ये पाहिलं, कोणती अरेंजमेंट असते, 9+2 अरेंजमेंट. पा या ठिकाणी सेंट्रल शीत आपण पाहतोय. सेंट्रल शीत मध्ये C1 and C2 which is formed by how many micro protofilament, 13 and 13, C1 and C2, and enclosed by the sheath. That sheath is known as the central sheath, and 9 peripheral protein present toward the outer side or peripheral. Now which having the two arm, त्यामधील inner and outer, and in between these two part their linker is present. पा central sheath C1 and C2, central sheath radially arranged स्पोक आहेत. किती स्पोक आहेत तिथं, 9 स्पोक. आणून त्यानंतर या ठिकाणी यांची जी अरेंजमेंट आहे ती अरेंजमेंट कशी असते, 9+2 अरेंजमेंट. तर या ठिकाणी आपण डायग्राम मध्ये पाहतोय पॅरामेशियम, सिलियम या ठिकाणी प्रेझेंट आहेत. फ्लॅजेला म्हटलं तर युग्लिना, युग्लिनाइड प्रोटिस्ट जो ग्रुप आहे त्यांच्यामध्ये हा जो फ्लॅजेला आहे तो एक्सटर्नल स्ट्रक्चर पाहतो, आणि इंटरनली आपण डिटेल्स डायग्रामॅटिकली पार्ट्स पाहिलेला आहे. तर या ठिकाणी काय काय लक्षात ठेवायचं पहा, द 9 पेरिफेरल और 9 फिलामेंटस प्रेझेंट टुवर्ड द पेरिफेरी अँड सेंट्रल 2. सो अरेंजमेंट 9+2. सिलिया कशा असतात, न्यूमरस इन नंबर असतात अँड थ्रू आउट द ऑल मेजर पार्ट्स ऑफ द सरफेस ऑफ द सेल. फ्लॅजेला कशा असतात, लॉंगर and usually 1 to few in number, and these are commonly found at the one end. याच्यानंतर आपण जर मुवमेंट पाहिलं तर सिलिया प्रोड्यूस अ स्वीपिंग मुवमेंट, त्याला आपण स्ट्रोक. त्यांच्यामध्ये आपल्याला पुढे पाहायचं आहे की पॉवर स्ट्रोक आणि त्यांच्यामध्ये रिकव्हरी स्ट्रोक असतो. पॉवर स्ट्रोक हा स्ट्रेट असतो, रिकव्हरी स्ट्रोक हा तो बेंडेड किंवा तो ड्युरिंग द रिकव्हरी स्ट्रोक तो सिलिया काय करतात, बिकम्स लिम्स अँड रिटर्न देअर ओरिजिनल पोझिशन येताना त्या कर्व्ड फॉर्म मध्ये असतात. त्यामधील इन शॉर्ट मुवमेंट करताना त्यांच्यातले जे चेंजेस आहेत ते पार्ट्स इंटरनल मध्ये पाहतात. त्यांच्यानंतर आपण पाहिलं फ्लॅजेला, फ्लॅजेलाच्या मुवमेंट्स मध्ये इंडिपेंडेंटली मुवमेंट असते. त्यानंतर त्यांच्यात लॉंग असल्यामुळं त्या ठिकाणी मुवमेंटला ते मोटॅलिटी इंटायर सेलला ते मदत करतात. सो दॅट इज कॉल्ड द सिलिया अँड फ्लॅजेला. यांच्यात नंतर पार्ट लक्षात ठेवायचे, द प्रोटीन मॉलिक्यूल. डायनिन प्रोटीन पासून काय तयार होतं, करेक्ट, आर्म्स आणि स्पोक हे जे आहेत ते कशापासून तयार होतात, डायनिन प्रोटीन. आणि त्यांच्यानंतर जर नेक्झिन म्हटलं तर नेक्झिन्स पासून काय तयार होतात, AB लिंकर, ज्याला आपण इंटर डबलेट ब्रिज असं म्हणतात. इंटर डबलेट ब्रिज म्हणजे या दोघांना इथं कनेक्ट करणारा. आणि हा जो हेड आहेत पार्ट्स आणि स्पोक आहेत ते कशापासून तयार होतात, दॅट इज कॉल्ड द डायनिन. अँड नाव these 9 peripheral protein and central sheath which is formed by the ट्युब्युलिन प्रोटीन. तर या ठिकाणी आपला सिलिया आणि फ्लॅजेला एक्सटर्नल आणि इंटरनल स्ट्रक्चर आपण कंप्लीट केलं आहे. याच्यानंतर सिमिलर स्ट्रक्चर आहे, थोडेसे चेंजेस आहेत, तो आपण पाहणार आहेत नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये, सेंट्रोसोम्स अँड सेंट्रिओल. ओके, लेट अस स्टॉप हियर. नाउ रिमेनिंग पार्ट विल बी स्टार्ट इन नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर. थँक यू.